नमस्कार. सायंटिफिक डिस्कवरीज म्हणजे एखादं इन्व्हेस्टिगेशन असते. या इन्व्हेस्टिगेशनमध्ये एखादी घटना असते आणि ती घटना कशी झाली असेल हे माहीत करायसाठी वेगवेगळे अंदाज लावले जातात आणि या अंदाजापैकी कुठला तरी एक अंदाज इव्हिडन्सच्या बेसिसवर खरा ठरते. मग बायोलॉजीच्या इतिहासामध्ये तुम्हाला अशा भरपूर साऱ्या थेरीज पाहायला मिळतात ज्या खऱ्या होऊ शकल्या नाही, ज्याचा अंदाज चुकीचा होता, पण या थेरीज खूप जास्त इंटरेस्टिंग होत्या. अशाच प्रकारच्या एका इंटरेस्टिंग थेरीविषयी आज आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहे. या थेरीचं नाव आहे प्री फॉर्मेशन थेरी. जसं की नाव इंडिकेट करत आहे, या थेरी अनुसार सजीवाचं शरीर हे नवीन तयार होत नाही, हे शरीर आधीच तयार असते आणि छोटूशा स्वरूपामध्ये स्पर्म किंवा एगच्या आतमध्ये प्रेझेंट असते. जसं की त्यांनी डायग्राममध्ये दाखवलेलं आहे. हे स्पर्मसारखे डायग्राम आहे, त्याच्या आतमध्ये एक ह्युमनसारखा फॉर्म, एक शरीर तुम्हाला दिसत आहे. अशाच प्रकारे इथे एक एग आहे आणि या एगच्या आतमध्ये ह्युमनसारखा फॉर्म आहे. म्हणून याला प्री फॉर्मेशन, आधीच तयार असलेल्या शरीराची थेरी म्हटल्या जाते. मग या थेरी अनुसार रिप्रोडक्शन नंतर, स्पर्म आणि एगच्या फ्युजन नंतर हे शरीर फक्त वाढते, याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा बदलाव होत नाही. ही थेरी सर्वात पहिले मार्सेलो मॅल्फिजी नावाच्या शास्त्रज्ञांनी समोर ठेवली होती. त्यांनी चिक एम्ब्रिओचं ऑब्झर्वेशन केलं होतं आणि त्यांच्या ऑब्झर्वेशनमध्ये त्यांना काही अवयव आधीच तयार झाल्यासारखे दिसले होते आणि म्हणून त्यांनी ही जी थेरी आहे ही पुढे ठेवली होती. त्यावेळेसचे जे मायक्रोस्कोपिस्ट होते 1700च्या जवळपास, त्यांनी असा दावा केला होता की त्यांच्या मायक्रोस्कोपिक ऑब्झर्वेशनमध्ये त्यांनी मिनिएचर फॉर्म, छोट्या छोट्या स्वरूपाचे ह्युमन्स आणि दुसऱ्या ॲनिमलचे फॉर्म पाहिलेले आहे आणि म्हणून मग ही थेरी आणखी जास्त पुढे यायला लागली. त्याच्यानंतर काही शास्त्रज्ञांनी पार्थिनोजेनेसिस जे असते, जे आपल्याला हनीबीमध्ये पाहायला मिळते, ज्याच्यामध्ये अनफर्टिलाइज्ड एग पण हॅच होऊन ड्रोन बनू शकतो, अशा प्रकारचे ऑब्झर्वेशन झाले आणि या थेरीने आणखी जास्त जोर पकडला. आता ह्या थेरी मागचे ड्रॉबॅक असे होते की हे सेल थेरीला मानत नव्हते. सेल थेरी अनुसार जे काही सजीव आहेत पृथ्वीवर आत्ता तयार, ते सेलपासून तयार झालेले. आधी एक सिंगल सेल्ड ऑर्गॅनिझम तयार झाले आणि मग त्याच्यामध्ये इव्होल्युशन होऊन आत्ताचे प्रेझेंट जे ऑर्गॅनिझम आहेत ते तयार झाले. मग ही थेरी इव्होल्युशनला सपोर्ट करत नाही, चेंजेसला सपोर्ट करत नाही. मग जे ऑर्गॅनिझम आत्ता तयार झालेले आहेत त्यांच्यामध्ये जी व्हेरायटी आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्गॅनिझम पाहायला मिळते आपल्याला. मिलियन्स आणि ट्रिलियन्समध्ये यांचा नंबर आहे आणि हे सगळे ऑर्गॅनिझम वेगवेगळे आहे. मग हे ऑर्गॅनिझम तयार कसे झाले असेल हे या ठिकाणी प्रूफ होऊ शकत नाही, कारण हे म्हणतात की शरीर आधीच तयार झालेलं आहे. दुसरा पॉईंट असा आहे की जर शरीर आधीच तयार झालेलं आहे तर जे स्पर्म किंवा एगच्या आतमध्ये शरीर आहे त्याच्या आतमध्ये पण दुसरे आधीच शरीर तयार असायला पाहिजे. मग असे कितीतरी शरीर असतील एका आतमध्ये एक, आणि मग जे सर्वात शेवटी आपण पोहोचू एंडला, ती जे शरीर आहे ते कोणी तयार केलं असेल किंवा ते कसं तयार झालं असेल, याला पण ही थेरी एक्सप्लेन करत नाही. आणि सर्वात मोठं म्हणजे ही सेल थेरीलाच प्रेडिक्ट करते. म्हणजे सेलचं फॉर्मेशन ऑफ अर्थ, फॉर्मेशन ऑफ लाईफ, या सगळ्या थेरीजला ही मागे टाकते. म्हणून ही थेरी पुढे जाऊन कॅन्सल झाली होती आणि सक्सेसफुल होऊ शकली नाही. पण त्यावेळेस कंटेम्पररी इपिजेनेसिस नावाची एक थेरी होती, ज्याच्यानुसार हे शरीर नव्याने तयार होते आणि हे आपल्याला आता इव्हिडन्सेस बेस्डवर माहीत आहे. आपल्याकडे मायक्रोस्कोपीच्या आता ज्या टेक्निक्स आहे त्या खूप जास्त डेव्हलप झालेल्या आहे. आपण मायक्रोस्कोपीच्या स्टडीमध्ये पाहू शकतो की कशा प्रकारे सजीवाचं शरीर तयार होते. एका सिंगल सेल्ड झायगोटपासून त्याचं डिव्हिजन होते आणि मग हे शरीर तयार होते. ही इपिजेनेसिसची थेरी आणि प्रीफॉर्मेशनची थेरी एकाच वेळेस एक्झिस्ट करत होती, पण याला दोन मतं होते. काही शास्त्रज्ञ प्रीफॉर्मेशनला मानत होते तर काही शास्त्रज्ञ इपिजेनेसिसला. इपिजेनेसिस पुढे जाऊन खरी ठरली, पण प्रीफॉर्मेशन खरी ठरू शकली नाही. आता या ठिकाणी ही जी प्रीफॉर्मेशनची थेरी आहे ही खूप इंटरेस्टिंग होती, कारण याच्यामध्ये यांनी शरीर आधीच तयार झालेलं आहे असं म्हटलं होतं आणि म्हणून आज आपण या ठिकाणी या थेरीविषयी डिस्कशन केलं. जर तुम्हाला ही थेरी इंटरेस्टिंग वाटली असेल तर आपल्या मित्रांसोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा. जेव्हा ही नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळणार आहे. सो थँक्यू.